एवढा मोठा सोहळा आहे पण कुणाला निमंत्रण नाही. 18 पगड जातीतले वारकरी पण कधी वाद नाही. लाखो वारकऱ्यांचा सोहळा आहे पण एकही उपाशी नाही. 90 वर्ष चालणाराचं वय पण चालण्याचा कसलाही त्रास नाही. ऊन वारा पावसाचा सामना आहे कसलीही चिंता नाही. 21 दिवस संसाराचा त्याग आहे पण घरच्यांची काळजी नाही. आणि 100 गावची माणसं एका दिंडीत आहे पण कसलाही दुजाभाव नाही. ही वारकरी संप्रदायाची ताकद. एवढा मोठा सोहळा आहे पण कुणाला निमंत्रण नाही. 18 पगड जातीतले वारकरी पण कधी वाद नाही. लाखो वारकऱ्यांचा सोहळा आहे पण एकही उपाशी नाही. 90 वर्ष चालणाराचं वय पण चालण्याचा कसलाही त्रास नाही. ऊन वारा पावसाचा सामना आहे कसलीही चिंता नाही. 21 दिवस संसाराचा त्याग आहे पण घरच्यांची काळजी नाही. आणि 100 गावची माणसं एका दिंडीत आहे पण कसलाही दुजाभाव नाही. ही वारकरी संप्रदायाची ताकद.